आजचा आपला चौथा व्लॉग. आज आपण चाललेलो आहे R15चं काम करण्यासाठी टेलचं, जो व्हर्जन 4मध्ये क्रॅक होण्याची शक्यता जास्त आहे. आणि माझा क्रॅक वगैरे झालेला आहे, मी तुम्हाला तो व्हिडिओमध्ये दाखवून देईल. तरी पण आपण आता निघूया मित्राच्या दुकानाकडे, त्यासाठी काही उपाय करण्यासाठी. आलेलो आहे आता शुएब भैयाच्या गॅरेजवरती, सहारा फॅब्रिकेशन. फिर बस कुछ भी नहीं बस. भैया अपने को पीछे का टेल का ये बनाने का है, वो क्रैक हुए वाला, आपको बताया था वो. स्टील में बनाने का है कि लोखंड में बनाने का है? लोखंड में बनाएंगे. लोखंड में. लोखंड में फिनिशिंग नहीं है यार, बस अपन स्टील में बनाएंगे इसको. स्टील में बनाने का चलेगा. स्टील में कैसा है, एकदम फिनिशिंग आएंगी और एक्टिव दिखेंगे हम. चलेगा भैया, बनाएंगे उसको भी. भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी. ये अपने मेन कारागिर रफीक भैया. रफीक भैया हिसाब से करो. अच्छा, हमको सिखा रिया है. इसके रात तक क्या टाइम क्या होगा अभी? 9:36 हो गए बेटे. लगाना आप. लीक मत करो, हिसाब से रखो उसको. उनको कौन सा चक्का बोलते, ये कौन सा चक्का है रफीक है? आता रात्रीच्या टायमाला तर आता जेवढं झालं तेवढं, आता सकाळी दाखवतो आता बाकीचं. यामध्ये आपण आता कंटिन्यू 20 दिवस वापरलेलं आहे याला. आणि यामध्ये तर मला बेसिकमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आलेला. तरी तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर इच्छुक असेल तर.